निधीच काय जो तुमचा अभ्यास, लग्न, घर आणि सेवानिवृत्तीसाठी कामी येत नाही. SSS ब्रदर्स निधी लिमिटेड सोबत या आणि करा तुमच्या कुटुंबाला आमच्या RDFDDD जीनियस एज्युकेशन आणि सारा उज्ज्वल यांच्या सोबत सुरक्षित. सर्व शिष्यवृत्तींमध्ये नाव नोंदणी करा आणि तुमच्या मुलांना 1 लाखांपर्यंत शिष्यवृत्ती मिळवा. शेवटची तारीख 15/9/2022. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. बातमी औरंगाबाद मधल्या खुलताबाद मधून. खुलताबाद तालुक्यातील धामणी येथे गस्त घालत असताना वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर वन विभागाने कारवाई करत 3 ते 4 क्विंटल अनगड लाकडे वाहतूक करत असताना टेम्पो पकडलाय. बोर, पळस, बिब अशा प्रकारच्या झाडांच्या लाकडांची वाहतूक होत होती. याच टेम्पोला वन विभागानं ताब्यात घेतलेला आहे. भारतीय वन अधिनियमन 1927 कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी पेहेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरबी पवार, वनरक्षक सावखेडा, वनपाल श्रेया कोटुलकर यांनी केलेली आहे. या कारवाईबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अमोल काळे फोन लाईन वरून जोडले गेलेत. काय सांगशील अमोल? नक्कीच रश्मी, लाकडे वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर वन विभागाची कारवाई. 3 ते 4 क्विंटल मुद्देमाल केलाय जप्त. धामणी येथे अनगड वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर वन विभागाची कारवाई. खुलताबाद तालुक्यातील धामणी येथे गस्त घालत असताना वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर वन विभागाची कारवाई. 3 ते 4 क्विंटल अनगड लाकडे वाहतूक करीत असताना पकडला. बोर, पळस, बीब अशा प्रकारचे झाडांची लाकूड वाहतूक होत होती. गाडी क्रमांक MH04DK0069, टेम्पो 907 यास ताब्यात घेतले आहे. भारतीय वन अधिनियम 1927 कलमनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदील कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी पेहरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरबी पवार, वनरक्षक सावखेडा, वनपाल श्रेया कुटुरकर यांनी सदर कारवाई केली आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.